नमस्कार, मस्त मालवणी किचनमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण बनवणार आहे गव्हाच्या पिठाची फ्रँकी। तर त्यासाठी मी 2 कप पहिले गव्हाचे पीठ घेतले आहे। त्यामध्ये मी 1 चमचा मीठ टाकणार आहे, 2 चमचे तेल, थोडं पाणी टाकून त्याला चांगल्यापैकी मळून घेणार आहे। त्याचा डो एकदम सॉफ्ट झाला पाहिजे, जसे तुम्ही बघू शकता एकदम ते सॉफ्ट झालं आहे। त्याला ऑइल लावून तुम्ही एकदम चांगलं मळून घेऊ शकता। हे रेडी आहे। आता आपण फ्रँकीचा मसाला बनवू। त्यासाठी मी 1 चमचा लाल मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर, 1 चमचा गरम मसाला पावडर, 1 चमचा चाट मसाला पावडर, 1 चमचा आमचूर पावडर। आता या सर्व मसाल्यांना आपण चांगल्यापैकी मिक्स करून घ्यायचा आहे। हा मसाला आपल्याला फ्रँकीसाठी वापरणार आहे। या मसाल्याने फ्रँकीला खूपच चांगली टेस्ट येणार आहे। ह्याला आपण चांगलं आता मिक्स करून घेतलं आहे। आता एका वाटीमध्ये मी 1 चमचा व्हिनेगर घेतला आहे आणि त्याच्यामध्ये मी बारीक चिरलेली 1 मिरची टाकणार आहे। हे आपल्याला फ्रँकीमध्ये टाकायचं आहे। ह्याला आपण 10 मिनिटं साईडला ठेवून देऊया। आता एका पॅनमध्ये मी 2 चमचे तेल टाकलं आहे, 1 चमचा जिरा, 1 चमचा आला लसूण पेस्ट, थोडी चिरलेली मिरची आणि त्याला आपण चांगल्यापैकी परतून घेऊया। तेलामध्ये ते भाजलं पाहिजे चांगल्यापैकी, जसं तुम्ही बघू शकता। तर व्यवस्थित त्याला चांगल्यापैकी फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला। आता त्यामध्ये मी 2 चमचे टोमॅटो केचप टाकणार आहे, तुमच्या चवीनुसार तुम्ही टाकू शकता। आणि त्याला आपण चांगलं मिक्स करून घेणार आहे। व्यवस्थित त्या तेलामध्येच त्याला परतून घ्यायचं आहे। पण तो फ्रँकीचा मसाला जो आपण रेडी करून ठेवला होता तो 1 चमचा मी त्यामध्ये टाकणार आहे आणि आपण परत त्या सगळ्या मिश्रणला चांगल्यापैकी मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित एकदम। गॅसची फ्लेम मीडियमच ठेवा, फास्ट ठेवला तर मसाले सगळे जळतील, त्याच्याने त्याला टेस्ट येणार नाही। आणि मग आता मी बटाटी उकळून घेतलेली होती 2, आता ती मी त्यामध्ये टाकून चांगलं मिक्स करून घेणार आहे। बटाट्यांना चांगलं मॅश करा तुम्ही चमच्याने दाबून आणि ते सगळं व्यवस्थित एकदम मिक्स करा। हे बघा, आपली ही फ्रँकीची भाजी, व्हेज फ्रँकीची भाजी रेडी झाली आहे एकदम मस्तपैकी। त्याला कलरसुद्धा खूप चांगला आला आहे आणि ती पॅनला चिकटत पण नाही आहे। आपण स्मॉल चपातीच्या साईजचा एक गोळा घेतला आहे आणि त्याला आपण चांगल्यापैकी मळणार आहे। जास्त जाड नाही, पातळ व्यवस्थितपैकी त्याला लाटायचं आहे आपल्याला। आणि त्याला मी आता मीडियम फ्लेमवरती थोडं शेकणार आहे। चपाती थोडी कच्चीच ठेवायची, जास्त आपल्याला भाजायची नाही आहे। थोडं दोन्हीकडून थोडं भाजून घ्यायचं आहे आपल्याला। जरासं तुम्ही पाहिलं त्याला तेल लावू शकता। आणि हे बघा, जास्त भाजायचं नाही आहे आणि मी ती आता काढून ठेवली आहे। आता जी बटाट्याची भाजी होती आपण जी रेडी केलेली, त्याला आपण चांगल्यापैकी शेप देऊन थोडं तेलामध्ये फ्राय करून घेणार आहे आणि तेच मी साईडला करून ठेवलं आहे। आणि आता ते मी एक चपाती घेतली आहे, त्याच्यावरती मी ती भाजी ठेवणार आहे। तर मी थोडीशी एक चटणी लावली आहे त्याला, नारळाची, माझ्याकडे होती म्हणून। आणि आता ती मी भाजी जी साईडला ठेवलेली ती त्याच्यावरती चपातीवर ठेवणार आहे व्यवस्थित। त्यावरती मी जरासा टोमॅटो सॉस टाकणार आहे, आपल्या टेस्टप्रमाणे आपण टाकू शकता। थोडासा कांदा टाकला आहे मी, तो बारीक चिरून घेतलेला, आणि आपला फ्रँकी मसाला त्याच्यावरती आपण स्प्रेड करणार आहे। आणि ते मिरचीचं आणि व्हिनेगरचं जे मिश्रण होतं ते पण तुम्ही 1 चमचा टाकू शकता त्याच्यावरती। आणि आता मी याच्यावरती चीज टाकणार आहे मस्तपैकी, तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही चीज टाकू शकता त्यावर। आणि आता आपण ह्याला रोल करायचं आहे व्यवस्थित, तसे फ्रँकीसारखंच रोल करून ठेवायचं आहे त्याला। आणि ही बघा, तुमची फ्रँकी मस्तपैकी रेडी झाली आहे, व्हेज फ्रँकी। याची टेस्ट खूपच चांगली असते। माझ्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट सेक्शनमध्ये सांगा तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला।